दिगंबर अगवणे यांनी केलेले आरोप हे दिशाभूल करणारे आहेत. साखरवाडी येथील एकच जमीन 2 ते 3 बँकांना तारण ठेवली. दिगंबर अगवणे यांना पूर्वीच्या काळामध्ये चांगल्या भावनेने मदत केली होती. दिगंबर अगवणे म्हणजे मिस्टर नटवरलाल आहेत असा टोला माडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लगवलाय. कट्टर कार्यकर्ता दिगंबर आगवणे तुमच्यावरती आरोप केलेले आहेत. वेळोवेळी काढलेल्या कर्जामध्ये जे काही 4.5 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही त्यांनी कर्ज काढल्यानंतर तुमच्या खात्यात वर्ग केली असं कागदोपत्री दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय सांगाल असं? मुळात काय आहे की काही गोष्टी यातल्या जे म्हणजे मी जी तक्रार पाहिली संपूर्ण बेसलेस तक्रार आणि त्यांनी आमचे द्यायचे पैसे जे मला द्यायचे आहेत पैसे ते त्यांनी कर्ज काढून दिलेत का कसे दिलेत याच्याशी माझं काय घेणं देणं नाही. त्या मी परवा मला व्हॉट्सअपवरून तक्रार आली आणि मी तक्रार ती वाचली. तक्रारीमध्ये असं ते म्हणतात की मला 2.15 कोटी आणि 60 लाख रुपये RTGS द्वारे पाठवले बरोबर पाठवले ते पैसे त्यातले परत त्याला 25 लाख रुपये आपण माघारी दिले ते त्याने ह्याच्यामध्ये घेतलेले नाही आणि हे पैसे आपण रिटर्न केले कारण माझ्या कारखान्याचे जसं हे आयुर्वेदाचे पैसे म्हणतात तसं स्वराज कारखाना हा माझा कारखाना आहे. माझ्या कारखान्याचे 8 कोटी रुपये देणं असल्यामुळं उर्वरित पैसे ते आणून देणार होते म्हणून आपण हे पैसे रिटर्न करून ठेवले. याचा आणि त्याच्या कर्जाचा आपला काळीचा संबंध नाही. आता ते म्हणतात ते माझे कर्जाचे हप्ते भरले कधी 1 रुपया कुठल्याही कर्जाचा हप्ता भरला नाही. दुसरं त्यांनी असा आरोप केला की 65 लाख रुपये बगॅस पोटी त्यांनी जमा केले. 65 लाख रुपये बगॅस पोटी जमा केले त्यांनी आणि त्यांनी असं सांगितलं की मला आता बगॅस नको मला पैसे तुम्ही कॅशमध्ये काढून द्या. त्यांची त्या मतदारचे विषय ऐकल्यानंतर आम्ही म्हटलं आम्ही तुमच्या खात्यामध्ये देऊ. त्यांनी आम्हाला सांगितलं की माझं स्वराज पतसंस्थेचं माझं कर्ज भरायचं आहे तुम्ही स्वराज पतसंस्थेला मला रक्कम वर्ग करा. स्वराज पतसंस्थेकडनं त्यांनी 1 कोटी रुपये कर्ज घेतलेले होते ते काय कॅशमध्ये घेतले ते बँक चेक वटवून त्यांनी पैसे घेतलेले आहेत आणि पैसे घेतल्यानंतर त्यांना जर त्यांच्या बुद्धीला जरी विसर पडला असेल तर 31 लाख रुपये त्यांनी स्वतःचं जुनं कर्ज ते भरलं त्या दिवशी. त्याच्या आधीचं 31 लाख रुपये कर्ज ते त्यांनी त्या दिवशी भरलेलं आहे. त्याचबरोबर 11 लाख रुपये बाजीराव काटकर म्हणून आहेत त्यांचा फ्लॅट त्यांनी विकत घेतले त्याच्या 11 लाख रुपये त्यांनी त्या दिवशी भरलेले आहेत आणि 55 लाख रुपये ग्रस्त कॅश घेऊन गेलेले आहेत. त्यामुळं अशा प्रकारचा आरोप की मी स्वराज पतसंस्थेचंही कर्ज घेतलं नाही स्वराज पतसंस्थेचं कर्ज नाही घेतलं तर मॉर्गेज कोणी केलं आम्ही केलं बोजा चढवून आम्ही दिला. त्याच्यानंतर 16 लाख कर्ज घेतला असेल 2019 इलेक्शन ॲफिडेविटमध्ये पण त्यांनी उल्लेख केला की स्वराज पतसंस्थेला मला 81 लाख रुपये दिले म्हणून त्यावेळेचं स्टेटमेंट नेऊन स्टेटमेंटप्रमाणे हिशोब जुळवूनच त्यांनी तो स्टेटमेंट दिले की 2019 जेव्हा इलेक्शनला उभं राहायचं होतं त्या इलेक्शनला उभं राहताना स्वराज पतसंस्थेची बाकी आणि त्यांचं स्टेटमेंट दोन्ही जुळतं आहे. ते ॲफिडेविट मी नाही केलं ते ॲफिडेविट त्यांनीच केलेलं आहे. त्याच्या पुढचं जाऊन दिगंबर आगवण्याचं असं म्हणणं आहे की मला 7 ते 8 कोटी रुपयाची आम्हाला बिलं भरली. मला असं सांगायचं आहे की 7 ते 8 कोटी रुपयाची आपण बिलं भरली असं म्हणतात त्याचा जे 7 ते 8 कोटी रुपयाची तुम्हाला सेल्स ते तुम्ही बिलं ॲक्सेप्ट केली तुमच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही सांगितले की मी बिलं ॲक्सेप्ट केली आहे आणि बिलं जर तुम्ही ॲक्सेप्ट केली त्याचा GST त्याचे इनपुट क्रेडिट घेतलेला आहे तुमच्या बॅलन्सशीटला त्याची नोंद आहे आणि तुमच्या बॅलन्सशीटला त्याची नोंद असणारी जर तुम्ही नाकारत असाल की मी बिलच घेतली नाही. आणि लोकांना काय सांगतायत की मी अशा काय छोट्या गाडीतून मोठा माल कसा जाईल टेम्पोतून 300 टन माल कसा जाईल. आम्ही त्यांना टनावर आणि गाडीवर त्यांना बिलिंग नव्हतं केलं आमचा त्यांचा यार्ड सेल ठरला होता आणि 3 महिन्यानंतर माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत की त्यांनी आणून गाडीचे नंबर त्यांना आमच्या ऑर्डरमध्येच असं होतं की त्यांना स्प्लिटिंग बिल म्हणजे स्प्लिट बिलिंग म्हणजे छोटी बिलं जर त्यांना पाहिजे होती त्यांना त्याच्यावर पटियाला बँक आणि अबुदे बँक यांची कर्ज काढायची होती म्हणून त्यांनी स्प्लिट बिल पाहिजे होते तर स्प्लिट बिल त्यांना आम्हाला सांगितलं आम्ही स्प्लिट करून दिलं. ते कधी करून दिलं माल उचलल्यानंतर कारण ऑर्डरमध्ये नमूद केलं होतं की त्यांना स्प्लिट बिल पाहिजे असल्यास करून देणे त्यांनी गाडी नंबर डिटेल त्यांनी प्रोव्हाइड करणे की ऑर्डरमध्ये ऑर्डर ॲक्सेप्टेड आहे. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःहून आम्हाला त्याची बिलं दिली त्याचे पुरावे आमच्याकडे की त्यांनी ह्या गाडीने उचललं. मग त्या गाडीत 10 टनाच्या गाडीत त्यांनी 400 टन माल 40 दिवसात नेला का 1 तासात नेला त्याच्याशी आमचं काय देणं घेणं नाही. हा जो यार्ड आहे आमचा 2.5 किलोमीटर कारखान्यापासून दूर आहे
ते यार्डमधून त्यांनी लिफ्ट करून नेलेले आहे आणि आपण त्याला यार्ड सेल करता खुली बगॅस आणि खुली प्रेस म्हणजे टेंडर विक्री मात्र तुम्ही पाहिला असाल सगळीकडे. इतर साखर कारखान्यांमध्ये जी काही बगॅस विकला जातो तो असा यार्ड मार्फत विकला जातो की गाडी वाईज विकला? नाही, इतर साखर कारखान्यांमध्ये सुद्धा जो बगॅस सप्लायर केला जातो घेतला जातो, त्याला 1000 टन 10000 टनाची ऑर्डर दिली जाते. 10 गाडीची ऑर्डर कोणाला नसते की 10 टनाची गाडी घेऊन एकाही कारखान्याचं तुम्ही बघा 500 टन 1000 टन अशीच पोपती ऑर्डर असते सगळ्याच साखर कारखान्यामध्ये, आमचं सोडून सगळ्याच साखर कारखान्यामध्ये. त्यांच्या ह्या बेकायदेशीरपणाला तुम्ही पाठबळ दिलं असं म्हणता येऊ शकेल का? नाही, बेकायदेशीर त्याची बिलं ही 3 महिन्यानंतर तुम्हीच बनवून? नाही, बोगस झाली का? नाही नाही, बिलकुल बोगस नाही झाली. आम्ही असं सांगितलं होतं की आमचं कॉमन बिलिंग एक असेल आणि त्याच्यानंतर त्याला स्प्लिट करा ऑर्डर दिली, बोगस बिलं नाही, आम्ही त्याला तशा प्रकारची ऑर्डर दिलेली आहे आणि जर त्यांना हिशोब पर्पजसाठी स्प्लिट बिली पाहिजे असतील तर आम्ही करून देऊ, त्या ऑर्डरमध्ये मेन्शन आहे. बरोबर आहे, त्या ऑर्डरमध्येच असं लिहिलं आहे की 90 दिवसानंतर त्यांनी जेवढा माल त्यांना स्प्लिट उचललेला आहे त्या स्प्लिटची बिलं त्यांनी सादर केली तर 90 दिवसानंतर आम्ही करून देऊ असं ऑर्डरमध्येच आहे. दिसतंय की कागदोपत्री जरी तुम्ही जरी त्यांना बनवून दिलं असलं तरी न बसणारा माल हा त्या कागदावरती आलेला आहे, त्याच्यामुळे चुकी तुमचे त्यांनी फसवणूक केली का तुम्ही फसवणूक केली तो भाग वेगळा, मात्र एवढा अनधिकृत सगळा प्रकार हा कागदोपत्री कारखान्याकडून कसा मंजूर केला गेला? मुळात हा तपासाची हा अनधिकृत कुठलाही व्यवहार नाही, हा अधिकृत ऑर्डर आहे. या सगळ्या कारखान्यांकडनं 1000 2000 10000 टनाच्या विक्रीच्या होतात आणि यार्डमधनं बगॅस उचलल्यानंतर त्याला मॉनिटर करणं कारखान्याचं काम नसतं, त्यांनी स्वतःची गाडी लावायची असते, स्वतःचं GCB स्वतःचा मजूर लावायचा असतो, विकल्यानंतर विक्री झाल्यानंतर त्याला स्पीड बिलिंग करून पाहिजे असेल तर स्पीड बिलिंग आम्ही करून देत असतो, ही कारखान्याची स्टँडर्ड प्रोसिजर आहे. सर, त्याच्यामध्ये आता दुसरा एक आरोप आहे त्यांचा की विविध बँकांमध्ये म्हणजे 3 बँकांच्या मधून संयुक्तरित्या तुम्हाला 200 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही त्यांनी कर्ज करून ती तुमच्या खात्यावरती वर्ग केली. बिलकुल बोगस आरोप आहे. 1 रुपया माझ्या त्या 220 कोटी रुपयांचा माझ्या खात्यावर वर्ग केलेला नाही, अशा कुठल्या बँका करत नाही. त्यांची जमीन जी होती साखरवाडीला त्यांच्या नातेवाईकांची त्यांची, ती आम्हाला आमच्या कारखान्याच्या अनेक तारणांपैकी एक तारण म्हणून त्यांनी जमीन दिली होती. त्या जमिनीवर 220 कोटी रुपये नव्हते काढले. साखर कारखान्याला दिलेल्या कर्जावर ज्या आपण त्याला कोलॅटरल सिक्युरिटी म्हणतो त्या कोलॅटरल सिक्युरिटीपैकी एक सिक्युरिटी होती, त्यांना माहिती आहे. 5 बोगस आरोप करताना असे अनेक वेगळे आरोप केले जातात आणि त्याच्यापैकी होती 2019ला त्यांची सिक्युरिटी चेंज करून मी माझी दुसरी सिक्युरिटी त्या ठिकाणी दिली. ते का दिली सांगतो तुम्हाला. बँक ऑफ पटियालाने निलाव नोटीस काढल्यानंतर आम्हाला कळलं की आम्ही तारण दिलेल्या जमिनीवर बँक ऑफ पटियाला डबल मॉर्गेज दिगंबर आगवणींनी करून दिलेलं आहे आणि त्या निलावमध्ये आमचं नाव खराब होईल म्हणून आम्ही आमच्या बँकेला लिहिलं की बाबा ही जमीन आम्हाला काढून दिगंबर आगवणीची जमीन त्यांना परत काढून द्यायची आणि 2019लाच त्यांना तो जमीन त्या ह्याच्यातून आमच्या तारणामधून कमी केल्याचं पत्र दिलं. पण दिगंबर आगवणींना ते पत्र तलाठ्यांच्याकडून बोजा कमी का करून घ्यायचा नव्हता, कारण त्याचा बोजा कमी ह्या 220 कोटी रुपयाचा जो त्यांच्या ह्याच्यावर तारण म्हणून दिसत असलेली रक्कम ती जर निघाली असती तर बँक ऑफ पटियालाने त्याचा निलाव केला असता आणि तो निलाव होऊन नाही म्हणून कॉम्प्लिकेशन्स केले. तसाच त्यांनी स्वतःचा बंगला त्यांनी बँक ऑफ पटियालाला तारण दिला, तसाच सेंट्रल बँकेला तारण दिला, 2-3 बँकांनाच बंगला तारण दिला. आज कुठलाही बंगला त्याचा कोणीही बँक निलाव करू शकत नाही. तसंच अनेक ठिकाणी एकच मालमत्ता तारण करून त्यांनी बँक ऑफ पटियालाची फसवणूक केली, सेंट्रल बँकेची फसवणूक केलेली आहे, तुमचं अभ्युदय बँकेची फसवणूक केली, स्वराज पतसंस्थेचं कर्ज उचलून आमची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे फसवणूक करायला मी मग अशीच म्हटलं ती मिस्टर नटवरला आले. अशी कुठलीही जगातली बँक कोणाला 220 कोटी रुपये 4-1 करोड 3.5 करोड तारण करून कोणाच्या खात्यात वर्ग करत असते ती कारखान्याला दिलेल्या तारण आहे आणि त्याचं मॉर्गेज डेट तुम्ही कुणीही पाहू शकता इंटरनेटवर. तुम्ही जेव्हा मला प्रश्न विचारताय त्याआधीच खरं तर आपण त्याचं मॉर्गेज डेट पाहायला पाहिजे होतं. इंटरनेटवर टाकलं की तुम्हाला मॉर्गेज डेट डाउनलोड होतं, त्याला ते तारण म्हणून आहे. आणि 220 कोटी रुपये जर त्याच्या खात्यात काढून त्यांनी माझ्या खात्यात वर्ग केला तर मी राजकारणातून निवृत्ती घेईल. जेव्हा हा आत्ता जो त्यांनी तक्रार केली त्या तक्रारीवर न्याय जर मला मिळाला नाही
तर 5-7 दिवसामध्ये मी आत्महत्येचे इशारे त्यांनी ह्याच्या आधी 50 वेळा दिले. प्रत्येक बँकेला सांगितलंय की मी तुमचं कर्ज उचललेलं नाही, मी आत्महत्या करेल. फल्टरमध्ये एकदा त्यांनी आत्महत्येचा डेमो त्यांचा करून दिला. आत्महत्या हे हत्यार आहे आत्महत्या करण्यामध्ये. प्रत्यक्षात त्यांच्यामुळे किती लोकांना आत्महत्या करायला लागल्या याचा शोध लोकांनी घ्यावा. आता दादा आपलं टोटल त्यांना देणं किती आहे? मी त्यांना देणं नाही आहे. त्यांच्याकडून मला 6 कोटीपेक्षा जास्त रकमेचे एनआयएन पतसंस्थेला 1 कोटी रुपये. मग आपल्या इलेक्शनचं जे हे जातं आपलं ऍफिडेव्हिट जातं त्याच्यामध्ये 2 कोटी 40 लाख काहीतरी त्यांना देणं दिसतंय. माझ्या अकाउंटला म्हणजे माझ्या अकाउंटला दिसतंय, मी मान्यच केलं ना. पण मी ते होल्ड का केले की राहिलेले 6 कोटी रुपये जोपर्यंत ते कार्यक्रमाचे देत नाही आहेत एकत्रितपणे भरायचं असं ठरल्यामुळं ते 2 कोटी 40 लाख रुपये मी होल्ड केलेले. आणि मी माझ्या बॅलन्स शीटला पण आहे. आम्ही कुठं नाकारले की आम्ही कुठं सांगितलं नाही आहे म्हणून ते 2 कोटी 40 लाख रुपये माझ्याकडे होल्ड आहेत. साखर कारखान्याचे 6 कोटी रुपये ज्या आणून देताना ते एकत्रितरित्या भरायचं ठरल्यामुळं ते पैसे आपण होल्ड केलेले आहेत. आणि कुणी समाजातला माणूस 100 रुपये कोणाला दिले असतील आणि त्याचे 20 रुपये दिलेले असतील तर लोक पहिले म्हणतात की 20 रुपये द्यायच्या आधी माझे 100 रुपये माघारी दे किंवा 20 रुपयाचा वजा करून. त्यांच्या आयुर्वेद ट्रेडर तिची कंपनी, तशी स्वराज कारखाना माझी कंपनी आहे, त्याच्यात त्याला 6 कोटी रुपये देणं आहे. मी 8 कोटी देणे, त्यातनं ते 2 कोटी 40 लाख रुपये आम्ही मायनस केलेले. ते 8 कोटी नेमके कशाचे देणं आहे ते थोडंसं नाही. त्याच्यामध्ये ॲग्री फर्टिलायझर आहे, बगॅस आहे, प्रेस मड आहे, अशा सगळ्या गोष्टींचं 8 कोटी रुपये देणं आहे. आता पोलीस प्रमुखांकडे ही तक्रार दिली गेलेली आहे, याच्या अनुषंगाने तुम्ही तुमचा जबाब पोलिसांना पोलीस प्रमुखांना दिलाय का आणि नेमकं त्याच्यात तुम्ही काय म्हणलाय? आता पोलीस प्रमुखांना मी सविस्तर जबाब दिलाय, पुराव्यानिशी जबाब दिलाय, त्याचे इलेक्शन ऍफिडेव्हिट पासून सगळं आपण त्याला सब दिलेलं आहे. या माणसाने इन्शुरन्सला बिलं दिली नाही म्हणतेस तर इन्शुरन्स आता पोलीस मागूनच घेतील. आमची बिलं त्यांनी इन्शुरन्सला दिली नाहीत म्हणून सांगतं. पोलीस UOW होती, ती बिलं मागूनच घेतील. त्याच्यात काळं का सत्य होईल? अबुधे बँकेचं कर्ज आमच्या बिलांवर काढलंय का नाही ते तर कळलंच ना. 10 कोटी रुपयाचं कर्ज आमच्या बँकेवर काढलंय का बिलावर काढलंय ते तर कळलंच ना. किंवा पटियाला बँकेला कोणाची बिलं वापरलेत, सेंट्रल बँकेला कोणाची बिलं वापरलेत हे तर कळलंच ना. माल बँकांनी इन्स्पेक्शन केलेला असतो, इन्स्पेक्शन रिपोर्ट जोडलेला असतो माल आलाय म्हणून. बिलं बँकांनी व्हेरीफाय केलेलं असतात ते तर त्यांना पोलिसांना आल्या सत्य तर पुढे येणारच आहे ना. यापुढे तुमची काय भूमिका असेल? नाही याच्यामध्ये माझी काही भूमिका असणार? रोज असे अनेक डास चावत असतात, प्रत्येक डासाच्या मागं मी नाही फिरू शकत ना. मी आज या माढा मतदारसंघाचा खासदार आहे, माझ्याकडं या मतदारसंघाचा विकास करण्याची जबाबदारी. उद्या माझ्याविषयी कुणी तक्रार दिली आणखीन याच्यापेक्षा आणखीन काय तक्रार दिली तर तक्रारीला मी म्हणणं सादर करेन. संस्था संस्थांच्या कारवाई करतील, साखर कारखाना साखर कारखान्याची कारवाई चालू ठेवेल वसुलीसाठी, पतसंस्था पतसंस्थेची कारवाई चालू ठेवेल आणि जे काय यातून घडेल समोर येईल. ह्याच्यामध्ये दुसरा आता राजकीय असा विषय आहे की ह्याच्यामध्ये गृह खात्याकडनं वेगळ्या पद्धतीनं भाजपचा खासदार म्हणून तुमच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी असं काय प्रेशर वगैरे किंवा तुम्हाला तसं जाणवत आहे? नाही नाही, आता कसं आहे माझी की एखाद्या संसदीय पदावर बसलेल्या व्यक्तीवर जर आरोप झाले तर आरोप करणाऱ्या व्यक्तीला पोलीस संरक्षण दिलं जातं. ती त्यांची फॅन्टसी आहे, मदत होती त्याच्यामुळे. आणि थोडेफार 2-4 दिवस 5 दिवस वृत्तपत्रामध्ये झाकायला मिळतं. आता याला मदत कोण करते हे मला काय मी एवढ्या या गोष्टीला महत्त्व दिलेलं नाही. याला कोण मदत करते काय करते ज्यावेळेस ज्या मी याला मदत केली तर मला मी त्याचे परिणाम बघतोय ना आज. तर जे लोक याला मदत करत असतील आतनं तर ते त्याचे परिणाम बघतील. नाव वगैरे माहिती नाही मला, माहीतच नाही. मी आज कोणाचं नाव घेणार नाही. आणि असं जाणवत आहे का तुम्हाला की त्यांना कोण मदत? नाही तसं असतं तर मी नाव घेतलं असतं. मला नाव घ्यायला काय कोणाची हे भीड आहे? तो मी आज कोणाचंही नाव घेतलं असतं. तुमची अपेक्षा असेल की रामराजेंचं नाव घ्यावं, मला खरंच माहिती नाही त्यांनी याला मदत केली का. विना कारणात त्यांचं खोटं नाव घ्यायची माझी इच्छा नाही. असेल मदत केली उद्या सत्य कळलं तर ते त्यांचे परिणाम ते भोगतील. पण मला आज तरी माहिती अशी कुठली लागलेली नाही की ह्याच्यामागे त्याला कोणतरी पाठबळ करते. हे फक्त काय झालं आहे, आम्ही त्याच्यावर केलेला दावा, आम्ही त्याचे भरलेले चेक आणि आता कारखाना त्याच्यावर करत असणारी कारवाई थांबवण्यासाठी ही त्याचा हातपाय हलवायचे, लास्ट हातपाय हलवायचे. तुझी सिस्टीम आहे हे आरोप म्हणजे फेटाळून नव्हते असं म्हणायचं? 100% यातला एक आरोप खरा नाही. तो सगळ्या कागदपत्रांशी सांगतो एकाही गोष्टीला बिना परवायचं बोलत नाही. मी सगळ्याचे परवाय तुमच्याकडे देतो. खासदार साहेब एक शेवटचा असा प्रश्न आहे माझा की दोघांचं कट्टर चांगले संबंध होते बरोबर कशामुळे कट होता नेमके कशामुळे?
कटुता यायचे कारण हेच झालं की अनेक ठिकाणी यांनी गरीब लोकांच्या नावावर कर्ज काढले, अनेक लोकांना फसवायला गेले, ते लोक माझ्याकडे यायला लागले. उदाहरणार्थ फलटणचं एक आमिर शेख म्हणून आहे, तो माझ्या घरी येऊन रडायला लागला की दादा माझ्या नाव कर्ज काढले हे लागले. आणि अशा वेळेस आणि अनेक बँकांचे मला फोन यायला लागले की यांनी आमचे पैसे थकवलेत, यांनी आमचं हे केले, बँकांचे लोक आहेत त्यांना दमबाजी केली जाते, रिव्हॉल्वर दाखवलं जातं. मग असं असल्यामुळे आम्ही थोडं लांब राहायचं, लांब ठेवायचा निर्णय घेतला. रिव्हॉल्वर दाखवणे म्हणजे तक्रारी दाखल आहेत का तसं असं म्हणतात. आता मी अधिकारी आम्हाला खाजगीत सांगतात. धन्यवाद.